पेपर 2 कॅल्क्युलसमधील आपण रिडक्शन फॉर्म्युले हा चॅप्टर बघू आपण. इंटिग्रेशन ऑफ साइन रेज टू एन एक्स with respect to x within the limit 0 to pi by 2 and integration of cos raised to n x cos x and e raised to n with respect to x from 0 to pi by 2. अशा टाईपचं जर इंटिग्रेशन असेल तर ते किती इंटिग्रेशन असेल रिडक्शन फॉर्म्युला. इफ दिस एन इज द इवन साईन आणि कॉस साईन रेज टू एन असेल किंवा कॉस रेज टू एन ऑफ एक्स दोन्ही वेळेस फॉर्म्युला तोच आहे. इफ 0 टू पाय बाय 2 साईन रेज टू एन एक्स डी एक्स इज द ह्या एन असेल n-2 n-4 हा n 2 वजा कमी होतो आहे 4 टू इथंपर्यंत आणि इथं वर n-1 n-3 n-5 हा 2 कमी होतो आहे आणि शेवटी 1/3/4 1/2 आणि इवन असेल तर इथं पाय बाय 2 असेल. कॉसचा सुद्धा हाच फॉर्म्युला असेल n-1 अपॉन n n-3 अपॉन n-2 n-5 अपॉन n-4 अप टू 3/4 आणि इथं 1/2 आणि पाय बाय 2 हा इवनचा फॉर्म्युला. इफ n इज ऑड असेल तर 0 टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 ऑफ साइन रेज टू एन एक्स डी एक्स इज द n-1 अपॉन n इंटू n-3 अपॉन n-2 डॅश डॅश अप टू 4/5 इंटू 2/3. इवन असताना ह्याचं n होतं n-2 n-4 ऑड असताना सुद्धा सेम n-1 n-3 n-2 2 ऑड असेल तर इथं काय असेल 4/5 2/3 येईल आणि हा 1 असेल आणि इवन असताना इथं काय असेल 3/4 1/2 आणि पाय बाय 2 येईल. एवढाच फरक असेल इवन आणि ऑडमध्ये. कॉस इंटिग्रेशन ऑफ कॉस रेज टू एन एक्स काढताना n ऑड असताना सुद्धा आणि साईन ऑड असताना दोघांचे फॉर्म्युले सेम. That is the integration from 0 to pi by 2 of sin raised to n x and cos raised to n x is the same. हे आपण कसं सेम आहे दाखवू. We know the one property integration of fx from 0 to a is the same as the integration from 0 to a within the limit 0 to a of f of a minus x. Here function is the fx and here is the a minus x. A is the upper limit. Now take the one integration from 0 to pi by 2 of sin raised to nx dx. आता fx किती आहे sin x and it raised to n. upper limit pi by 2. Take a sin of a minus x pi by 2 minus x it raised to n and dx. मग sin of pi by 2 minus x is the that is the sine of pi by 2 minus x raised to n. Sine of pi by 2 minus x is the cos of pi by 2 and it raised to n means cos raised to n of pi by 2. pi by 2 नाही सॉरी x आणि x आणि हे दोन्ही सेम आले. आता आपण एक्झाम्पल्स बघू. इव्हॅल्युएट इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 ऑफ साइन रेज टू 7x dx अँड दिस आणखीन एक्झाम्पल 0 टू पाय बाय 2 ऑफ कॉस रेज टू 7x dx. इथं साइन रेज टू 7 आहे, इथं कॉस रेज टू 7 आहे. इन बोथ केस n इज द 7 अँड दॅट n इज द ऑड. आपल्याला ऑडचा फॉर्म्युला पाहिजे. वेन n इज द ऑड दोघांचं इंटिग्रेशन काय असेल सेम असेल. इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 ऑफ साइन रेज टू nx dx अँड इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय कॉस रेज टू nx dx. n-2 n-4 n 2 वजा करायचं इथे n-1 n-3 n-5 ऑड असेल तर 4/5 2/3 आणि 1 येईल. आता इथं आपण 7 घेतलेलं आहे कॉस रेज टू 7 आणि साइन रेज यांचं दोघांचं सेम. इथं n 7 n-2 7-2 7-4 ठीक आहे आणि इथं किती 7-1 7-3 7-5 7-1 6 7-3 4 7-5 2 आणि 7-2 5 7-4 3. इथं लास्टला किती आलं 2/3 आणि ह्या फॉर्म्युल्यात किती आहे 2/3 4/5 आणि ह्याच्या अगोदर काय असेल 6/7 आणि इथं 1-1 म्हणजे हे त्याचं इंटिग्रेशन असेल. ठीक आहे. दॅट इज द 6/7 4/5 दिस 3 and 6 3 get cancel. Here is 2 remaining 2 2 4 that is 16/35. That is the integration of
sin raised to 7x within the limit 0 to pi by same as the integration of cos raised to 7x within the limit 0 to pi by 2. दोघांचा आन्सर सेम. आता नेक्स्ट एक्झाम्पल 0 to pi by इंटिग्रेशन ऑफ साइन रेस टू 10x. साइन रेस टू 10x इंटिग्रेशन काढायचं आहे विदिन द लिमिट 0 to pi by 2. त्याच वेळेस कॉस रेस टू 10x सुद्धा इंटिग्रेशन करायचं. हिअर एन इज द इवन. साइन रेस टू nx अँड कॉस रेस टू nx इंटिग्रेशन सेम when n इज द इवन. काय असेल n-2 n-4 4 2 n-1 n-3 n-5 3 5 4 लास्ट टर्म 1/2 आणि pi by 2 इफ n इज द इवन. तर साइन रेस टू 10x कॉस रेस टू 10x काढताना आपण इथं n इज द 10 10-2 10-4 10-6 10-8 दोन डिक्रीज करत जायचं प्रत्येक 0 2 4 6 8 10-1 10-3 10-5 10-7 10-9 that is 9/10 7/8 5/6 3/4 1/2 इथं आलं 3/4 1/2 3/4 1/2. मग त्यावेळेस इथं काय असेल π/2 टोटल आहे आणि सिम्प्लिफाय केलं की 63 π/512. Next example, evaluate the integration from 0 to pi by sin raised to 8x with respect to x and evaluate the integration of cos raised to 8x within the limit 0 to pi by 2 if n is the even. आता cos raised to nx and sin raised to nx in both case n is the even and that n is the 8. मग हा फॉर्म्युला असेल इवनसाठी यांमधून या 2 वजा करायचे n-2 n-4 अप टू आणि n-1 n-3 n-5 अप टू वी गेट 3/4 1/2 and π/2. 8-1 8-3 8-5 8-7 8 8-2 8-4 8-6. आता याच्या पुढं आपण 8-6 8 केलं की 0 त्यामुळे इथं आपण थांबतो आहे. ठीक आहे, म्हणजे काय येईल 7 5 3 and 8-7 1 8 6 4 and 2 इथं इवन आणि इवन असताना शेवटी π/2 एक असतं म्हणून हे 3 आणि 3 गेट कॅन्सल 2 रिमेनिंग 7 × 5 35 8 × 2 × 4 × 2 is the 256 35 π/256. साइन रेस टू 8x असेल किंवा कॉस रेस टू 8x असेल या दोघांचं इंटिग्रेशन विदिन लिमिट 0 to π/2 सेम असेल. ठीक आहे. नेक्स्ट इव्हॅल्युएट 0 to इंटिग्रेशन फ्रॉम 0 to π/6 ऑफ साइन रेस टू 8 3x sin of 3x and it raised to 8 with respect to x. sin 8³ of 3x put 3x. आता इथं आपल्याला प्रत्येक एक्झाम्पलमध्ये 0 to π/2 असेल तर आपण तो फॉर्म्युला यूज करतो. पण इथं काय π/6 आहे आणि इथं x असायचं त्यावेळेस आपण काय करू पुट दिस 3x इक्वल टू थिटा. हे मल्टिपल अँगल आहे आपण सिंगल अँगल 3x इक्वल टू थिटा डिफरन्शिएटिंग दिस वी गेट 3dx इक्वल टू d थिटा दॅट इज dx इक्वल टू d थिटा अपॉन 3. When x equal to 0 then theta equal to 0. When x equal to π/6 then we get π/2. 3x 3 into π/6 that is the π/2. Now integration becomes within limit 0 to π/2. 0 to π/2 and sin raised to 8 sin raised to 8. 3x ची किंमत किती घेतली आपण थिटा आणि dxची व्हॅल्यू किती आहे d थिटा बाय 3 हे 1/3 कॉन्स्टंट इंटिग्रल साईनच्या बाहेर असेल आणि इथं काय असेल 0 to π/2 ऑफ साइन रेस टू 8 ऑफ थिटा विथ रिस्पेक्ट टू d थिटा. आता आपल्या स्टँडर्ड फॉर्म्युला आपल्याला माहीत आहे. याच्यासाठी काय असेल n-2 n-4 आता इथं n-1 n-3 n-5. आता 8 8-2 6 4 2 7 5 3 and 1 आणि इवन असल्यामुळं π/2 आणि हे सिम्प्लिफाय केल्यानंतर काय येईल 35/768. नेक्स्ट एक्झाम्पल इव्हॅल्युएट
0 to within the range 0 to pi of sine raised to 5 of x by 2 with respect to x. Put x by 2 equal to theta, and differentiating this we get dx by 2 equal to d theta, that is dx equal to 2 d theta. When x equal to 0, then theta equal to 0. When x equal to pi, then theta equal to pi by 2. Theta is the x by 2, and when put theta x is pi, then pi by 2. Now integral 1 becomes integration from 0 to pi by 2 of sine raised to 5 theta into dx च्या ऐवजी 2 d theta ठेवलं, 2 outside the integral sign, and integration from 0 to pi by 2 of sine raised to 5 of theta with respect to theta. आणि हा ऑड आहे एन, ऑडचा फॉर्म्युला काय, एन एन मायनस 2 एन मायनस 4 एन मायनस 1 आणि एन मायनस, इथं एन असं, एक मिनटं, एन एन मायनस 2 एन मायनस 1 एन मायनस 3. आता एन किती आहे, 5. 5मधून 2 गेले 3 1, 5 एन मायनस 1 4 2 आणि ऑड असेल तर 1, म्हणजे 2 × 4/5 2/3, दॅट इज द 16/15. इथं आपण थांबू.